नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मेडी लाईफ चॅनलमध्ये। मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आपण बनवतो आहे तो हायड्रॉक्सिन ओरल सोल्युशन आहे, जे की हिस्टाओवर सिरप या नावाने मार्केटमध्ये मिळतं। याची माहिती आज पूर्ण आपण घेणार आहोत, पण त्यापूर्वी जर आतापर्यंत तुम्ही आपल्या मेडी लाईफ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेलं बेल नोटिफिकेशन बटन पण दाबा। मित्रांनो, आजचं जे औषध आहे हायड्रॉक्सिन ओरल सोल्युशन IP, हे ब्रिटॉन कंपनीचं आहे आणि याची जी किंमत आहे साधारणतः 89 रुपये 92 पैसे, साधारण 90 रुपयापर्यंत मिळतं मार्केटमध्ये MRP वर। जर तुम्ही हे ऑनलाईन जर परचेस केलं तर साधारणतः 25% पर्यंत तुम्हाला डिस्काउंट 1 mg वर मिळून जातो। आणि दुसऱ्या वेबसाईट्स मी बघितल्या नाहीत, पण 1 mg वर मी जेव्हा चेक केलं तर साधारणतः 25% पर्यंत डिस्काउंट होता। आणि एक्सपायरी टाइम ड्युरेशन हा जो आहे तो 2 वर्षाचा एक्सपायरी टाइम ड्युरेशन या औषधाचा आहे। आता हे औषध कशासाठी वापरलं जातं, याचे दुरुपयोग काय होऊ शकतात, तर याची मी तुम्हाला माहिती देणार आहे। तर त्यापूर्वी मेडी लाईफला सबस्क्राईब करा, शेअर जास्तीत जास्त करा, कारण की बहुतेक जणांना हे आपलं चॅनल माहीत नाहीये किंवा त्यांना त्या औषधाची माहिती योग्यरित्या मिळत नाही आणि घरात जरी औषधं असतील तर त्यांचा उपयोग काय होतो ते माहीत नसतं। तर त्याचा उपयोग आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे माहिती देत असतो। आजचं जे औषध आहे मित्रांनो ते हिस्टाओव्हर सिरप या नावाने मार्केटमध्ये मिळतं। याचे साईड इफेक्ट आज आपण बघतो, पण त्याआधी याचे फायदे किती आहेत, काय आहेत ते आपण जाणून घेऊया। हायड्रॉक्सिन ओरल सोल्युशन, आता हायड्रॉक्सिन जे आहे ते अँटी ॲलर्जिकचं काम करत असतं, जेणेकरून शरीरावर जी ॲलर्जी असते ती दूर करण्याचं काम हे औषध करत असतं। आता ही जी बॉटल आहे ती 100 ml ची आहे आणि फ्लेवर जो आहे तो रोज सिरप किंवा गुलाबाचाच फ्लेवर आहे आणि घेण्यासाठी पण लहान मुलांसाठी एक उत्तम आहे। आता हे हायड्रॉक्सिन काम कसं करतं, तर हे जे केमिकल मॅसेंजर्स असतात ज्याच्यामुळे शरीराला खाज येते, पुरळ येते किंवा असे लाल चट्टे उमटतात, ॲलर्जीचे असतात किंवा एक्झिमा असतो, सोरायसिस, याच्यासाठी सुद्धा हे औषध वापरलं जातं। आता लहान मुलांवर जेव्हा ॲलर्जी होते त्यावेळेस तुम्हाला डॉक्टर हे औषध सजेस्ट करतात। आता हे दिवसातून 3 वेळ द्यायचं आहे, 5-5 ml, आणि ते पण डिपेंड असेल किंवा लहान मुलांचं वय काय आहे, त्याचं वजन काय आहे, त्यावर तुम्हाला तो डोस डॉक्टर देत असतात। त्यामुळे जे पण औषध घ्याल ते डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्या आणि हे 30 डिग्री सेल्सिअसच्या आतमध्ये उन्हापासून दूर ठेवायचं आहे औषध। आणि हे औषध जे आहे ते शेड्यूल H मध्ये येत असल्या कारणाने ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषध घ्यायचं आहे। मग घेताना वापरताना हे औषध पूर्णरित्या हलवायचं आहे। जेवणाआधी किंवा जेवणानंतर दोन्ही वेळेस तुम्ही किंवा कोणत्याही एका वेळेस तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने घेऊ शकता, पण जेवणाआधी दिलं तर बाळाने जर उलटी गेली तर तुमचं औषध वाया जाणार नाही, त्यासाठी तुम्ही जेवणाआधी द्या। आता या औषधाबद्दल एवढं, जर तुम्हाला याबद्दल आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करा किंवा टाईप करा कमेंट बॉक्समध्ये। तर पुन्हा एकदा सांगतो, हायड्रॉक्सिन ओरल सस्पेन्शन जे सोल्युशन आहे ब्रिटॉन कंपनीचं आहे, साधारणतः 89 रुपये किंमत आहे, 100 ml चं पॅकेजिंग येतं आणि याचा उपयोग जो आहे तो ॲलर्जिक रिॲक्शन जी असते लहान बाळावर, सर्दीमुळे झालेली किंवा पित्त वगैरे उमटलं असेल तर त्यासाठी तुम्हाला हे औषध डॉक्टर प्रिस्क्राईब करतात। हे औषध ज्या वेळेस काही वेळेस ऑपरेशनच्या आधी किंवा ऑपरेशनच्या काही वेळेस सुद्धा दिलं जातं, काही ॲलर्जीमुळे जी खाज वगैरे येते शरीराला तिचं समूळ नायनाट करण्याचं काम हे हायड्रॉक्सिन ओरल सोल्युशन करत असतं। तर मित्रांनो, धन्यवाद। एवढीच या व्हिडिओमध्ये माहिती आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला। धन्यवाद। आपला दिवस मंगलमय असो।